स्क्रीन दिसत आहे? हॅलो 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 यस सर. स्क्रीन दिसत आहे का सांगा ना. हाँ सर. So in the last class we were on this non-rigid rotor. Non-rigid rotor पाहत होतो आपण. आवाज येत आहे ना बरोबर क्लिअर? आवाज आ रहा है क्या? हाँ सर. So what is non-rigid rotor? The non-rigid rotor are those molecules when we rotate, those means in actual practice when we rotate any molecule, then along with rotational motion it has a vibrational motion also, because atoms in the molecules gets vibrate during rotation, and therefore the bond length changes. Okay, and bond length changes, that means the distance between the two atoms. For diatomic molecule, the distance between the two atoms gets changed. Such molecules are called as non-rigid rotor. Okay, rigid rotor म्हणजे कोणते? ज्यांची बॉन्ड लेंथ चेंज आपण अज्युम केलं होतं की हे बॉन्ड लेंथ चेंज होत नाही, बा दोन ऍटम मधलं जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स चेंज होत नाही असं आपण अज्युम केलं होतं, आणि तशा केसला आपण रिजिड रोटर असं म्हणतो. बट इन नॉन रिजिड रोटर, व्हेन द मॉलिक्यूल इज rotated, the distance between the two atoms gets changed. So in actual practice the non-rigid rotors exist. Okay, रिजिड रोटर म्हणजे ही हायपोथेटिकल केस आहे, आणि नॉन रिजिड रोटर जे आहे हे ऍक्च्युअल प्रॅक्टिस मध्ये किंवा रिअल मॉलिक्यूल हे नॉन रिजिड रोटर्स असतात. देअरफॉर ड्यू टू द सेंट्रिफ्युगल फोर्स, जेव्हा मॉलिक्यूल रोटेट होतो तेव्हा सेंट्रिफ्युगल फोर्स होते, सेंट्रिफ्युगल फोर्स डेव्हलप होते, अँड इट विल पुल अवे द atoms फ्रॉम द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी, अँड देअरफॉर द बॉन्ड लेंथ इन्क्रीजेस. ओके, देअरफॉर ॲज द व्हॅल्यू ऑफ जे इन्क्रीजेस, जे ची व्हॅल्यू जशी जशी वाढेल, जे म्हणजे काय, रोटेशनल क्वांटम नंबर. रोटेशनल क्वांटम नंबरची व्हॅल्यू वाढणं याचा अर्थ रोटेशन अजून जास्त जोराने होणं, म्हणजेच जेची व्हॅल्यू जशी जशी वाढेल तसं तसं बॉन्ड लेंथ काय होत आहे, वाढत आहे. सो such type of molecules are called as non-rigid rotor. Now we have derived the equation, that is the energy in terms of wave number, that is in terms of centimeter inverse for rigid rotor, that is nu bar is equal to B into in bracket J into J plus 1. Now for non-rigid rotor, so for non-rigid rotor, the wave number is given by nu bar is equal to, हे non-rigid rotor साठी आहे. रिजिड रोटरचं काय आहे, बी इंटू अंडर रूट ऑफ बी इंटू इन ब्रॅकेट जे इंटू जे प्लस 1 मायनस डी जे स्क्वेअर इंटू जे प्लस 1 स्क्वेअर. ओके, आता जे आपलं नॉन रिजिड रोटर होतं त्याचं जे एक्सप्रेशन होतं एनर्जीसाठी, रोटेशनल एनर्जी लेवलसाठी जे एक्सप्रेशन होतं ते हे होतं,
एवढं. आणि धिस minus this, it is the expression for energy of rotational energy level in case of non-rigid rotor. हे नॉन रिजिड रोटर साठीचं एक्सप्रेशन आहे एनर्जीचं. कशाची एनर्जी? रोटेशनल एनर्जी लेवलची एनर्जी. रोटेशनल एनर्जी लेवलची जी काही एनर्जी असेल इन टर्म्स ऑफ सेंटीमीटर इनवर्स, त्याचं हे रिजिड साठी होतं आणि हे नॉन रिजिड साठी आहे. तर आपण जी एनर्जी आहे ती कशाच्या टर्म मध्ये घेतली आहे? सेंटीमीटर इनवर्सच्या, म्हणजे वेव्ह नंबरच्या टर्म मध्ये घेतली आहे. ठीक आहे, दोन्ही ठिकाणी. तर रिजिड रोटेटरची जी एनर्जी आहे ती मायनस डी जे स्क्वेअर इंटू जे प्लस 1 याचा स्क्वेअर. सो दिस टर्म वी हॅव सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम दिस टर्म. ओके, दॅट मीन्स आपण याच्यावरूनच कन्फ्युजन काढू शकतो की रोटेशनल एनर्जी, रोटेशनल लेवलची एनर्जी in case of rigid rotor is more than that for non-rigid rotor. ठीक आहे, by this factor. Okay, किंवा in other words we can say that non-rigid rotor energy level of non-rigid rotor is less by this factor, by this factor than the rigid rotor. Okay, so where डी इज याच्यामधला जो डी आहे जे तर आपल्याला माहितच आहे, इट इज द रोटेशनल क्वांटम नंबर. अँड व्हॉट इज डी? डी इज द सेंट्रिफ्युगल डिस्टॉर्शन कॉन्स्टंट. ओके, बिकॉज इन नॉन रिजिड रोटर मध्ये आपण असं अज्युम केलं आहे की जेव्हा आपण मॉलिक्यूल रोटेट करतो तेव्हा सेंट्रिफ्युगल डेव्हलप होतो. अज्युम करायचा प्रश्नच नाहीये. जेव्हा मॉलिक्यूल रोटेट होतो तेव्हा सेंट्रिफ्युगल फोर्स डेव्हलप होतो, अँड ड्यू टू दॅट सेंट्रिफ्युगल फोर्स bond length changes or increases. Therefore, we have taken the centrifugal constant, centrifugal distortion constant as D in this expression for non-rigid rotor. Okay. Now, for non-rigid rotor, the absorption frequency in terms of wave number for the transition from J to J plus 1 is given by दोन एनर्जी लेवल आहे, एक J आणि दुसरी जे एनर्जी लेवल आहे J plus 1. जसं आपण रिजिड रोटर मध्ये काढलं होतं, हा डिफरन्स 2B आला होता, 2B 4B 6B या पद्धतीने आला होता. आपण काढला होता जे ट्रान्झिशन, वेगवेगळ्या ट्रान्झिशन साठी आपण रिजिड रोटरचं एक्सप्रेशन म्हणजे एनर्जी काढली होती ट्रान्झिशन साठी, तशी आता नॉन रिजिड रोटर साठी काढू. तर ही जे लेवल आहे, जी जे एनर्जी लेवल आहे, अँड फ्रॉम दिस जे टू जे प्लस 1 देयर इज अ ट्रान्झिशन. तर आपल्याला याचा एनर्जी डिफरन्स जो आहे ऍब्सॉर्प्शन फ्रिक्वेन्सी ही काढायची आहे आपल्याला. कशासाठी? नॉन रिजिड रोटरसाठी. तर काय करू आपण? याची ऍब्सॉर्प्शन याची फ्रिक्वेन्सी मायनस याची फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी ऑफ जे प्लस 1, फ्रिक्वेन्सी म्हणजे वेव्ह नंबर किंवा एनर्जी, न्यू बार ऑफ जे प्लस 1 मायनस न्यू बार ऑफ जे. हे करू आपण, म्हणजे याचा डिफरन्स मिळेल एनर्जीचा आपल्याला. तेच केलं आपण. देअरफॉर डेल्टा न्यू बार इज इक्वल टू न्यू बार ऑफ जे प्लस 1 मायनस न्यू बार ऑफ जे. आता न्यू बार ऑफ जे प्लस 1 कुठून मिळेल आपल्याला? इथे जिथे जे आहे त्याच्या ठिकाणी जे प्लस 1 पुट करा. ओके, मग जेच्या ठिकाणी जे प्लस 1 पुट केलं आपण या इक्वेशन मध्ये. पुटिंग जे इज इक्वल टू जे प्लस 1 इन दिस इक्वेशन फर्स्ट, देन वी गेट डेल्टा न्यू बार इज इक्वल टू बी इंटू, इथे जे आहे जेच्या ठिकाणी आपण जे प्लस 1 ठेवला, इथे जे प्लस 1 ठेवला म्हणजे जे प्लस 2 झालं इथे, मायनस डी इंटू जे प्लस 1 स्क्वेअर, जे प्लस 1 स्क्वेअर इंटू इथे जे प्लस 1 ठेवलं, 1 प्लस 1 2 होईल म्हणजे जे प्लस 2 चा स्क्वेअर. ठीक आहे, हे आपल्याला न्यू जे प्लस 1 मिळालं. नाव धिस मायनस न्यू जे म्हणजे जेच्या ठिकाणी जे ठेवा म्हणजे हेच एक्सप्रेशन मिळेल आपल्याला. ठीक आहे, तर धिस मायनस धिस केला आपण. ठीक आहे, आता याला सॉल्व्ह करू आपण. सॉल्व्ह करण्यासाठी पहा, हे ते दोन अलग अलग टर्म्स आहेत, ही एक टर्म आणि ही एक टर्म. याच्यामधून जे प्लस 1 वी कॅन टेक इट ॲज अ कॉन्स्टंट किंवा कॉमन. वी कॅन टेक जे प्लस 1 कॉमन फ्रॉम दिस टू एक्सप्रेशन. वी कॅन टेक जे प्लस 1 कॉमन. आता इथून जे प्लस 1 कॉमन काढला आपण इथे. ठीक आहे, नंतर आता हा जे प्लस 1 कॉमन काढल्यानंतर म्हणजे हा कॉमन काढला आपण इथे, बरोबर आहे. आता काय राहिलं शिल्लक? बी इंटू जे प्लस 2. तर हे मल्टिप्लाय करून टाका, बीजे प्लस 2बी, बीजे प्लस 2बी आलं इथे. ठीक आहे, मायनस डी इंटू जी इथून जे प्लस 1 कॉमन काढला होता, बरोबर आहे. जे प्लस 1 कॉमन काढला म्हणजे इथे शिल्लक काय राहिला? जे प्लस 1च राहिला. ओके, प्लस जे प्लस 2 चा स्क्वेअर. शांतच लिहिलं. तसंच
मायनस बीजे. आता पहा हे मायनस बीजे, जे प्लस वन तर कॉमन काढला आपण, मायनस, आता हा मायनस आणि हा ब्रॅकेटच्या बाहेर मायनस आहे याच्यामुळे प्लस होऊन जाईल, प्लस डीजे स्क्वेअर इंटू जे प्लस वन. ओके, डीजे स्क्वेअर इंटू जे प्लस वन. जे प्लस वन का बरं, कारण जे प्लस वन याच्यातून एक कॉमन काढलाय आपण. ओके, सो देन जे प्लस वन हे आपण सॉल्व्ह करू आता. जे प्लस वन बीजे, हा बीजे कॅन्सल केला आपण, टू बी मायनस जे प्लस वन इंटू, इथून जे प्लस वन आपण म्हणजे बाहेर काढला, इथून आणि इथून या दोन एक्सप्रेशन मधून जे प्लस वन इथे कॉमन काढला, अजून आपण याच्यातून आणि याच्यातून आपण जे प्लस वन कॉमन काढला. आता काय शिल्लक राहिलं, जे प्लस वन इथून कॉमन काढला, आता काय राहिलं डी, हा डी. ओके, डी इंटू, आता हे जे प्लस टू चा स्क्वेअर म्हणजे काय, ए प्लस बी चा स्क्वेअर काय असते, जे स्क्वेअर प्लस ट्वाइस ए बी असते प्लस बी स्क्वेअर. या पद्धतीने आपल्याला एक्सप्रेशन माहित आहे, ए प्लस बीच्या स्क्वेअरचं एक्सप्रेशन आपल्याला माहित आहे. त्याच पद्धतीने तेच आपण इथे लावलं, जे स्क्वेअर प्लस फोर जे येईल प्लस फोर, या पद्धतीने. त्याला डी ला मल्टिप्लाय आहे त्याच्यामुळे आपण इथे काय लिहिलं, इथे काय लिहिलं आपण, डी जे स्क्वेअर प्लस काय ते फोर जे. ओके, फोर जे, पण डी मल्टिप्लाय असल्यामुळे फोर डी जे प्लस डी चा स्क्वेअर म्हणजे इथे दोनचा स्क्वेअर दॅट इज फोर, फोर इंटू डी. ओके, मायनस इथे काय येईल, मायनस डी जे स्क्वेअर. ओके, मायनस डी जे स्क्वेअर, फक्त कारण हे इथे मायनस आहे त्याच्यामुळे हे मायनस होऊन जाईल आणि हे मायनस डी जे स्क्वेअर आलं. ठीक आहे, कारण आता हा जे प्लस वन कुठे गेला, जे प्लस वन आपण कॉमन काढला होता आधीच, जे प्लस वन इथे बाहेर काढला आपण. आता हा डीजे स्क्वेअर आणि हा डीजे स्क्वेअर गेट्स कॅन्सल. ओके, डीजे स्क्वेअर आणि डीजे स्क्वेअर गेट्स कॅन्सल, देअरफॉर आता शिल्लक काय राहिलं इथे, जे प्लस वन, हा जे प्लस वन आपण कॉमन काढलेला तो एक, टू बी मायनस दिस वन. ओके, टू बी मायनस जे प्लस वन आणि इन ब्रॅकेट फोर डी जे प्लस फोर डी. ओके, इथून आपण फोर डी कॉमन काढू शकतो. ओके, मग काय लिहू आपण, जे प्लस वन इंटू इन ब्रॅकेट टू बी मायनस जे प्लस वन, फोर डी इथून कॉमन काढलं आपण. ओके, फोर डी कॉमन काढला इथून तर काय राहिलं इथे, जे प्लस वन राहील इथे, बरोबर आहे. या दोन्ही टर्म मधून फोर डी जर आपण कॉमन काढला, शिल्लक काय राहिलं, जे प्लस वन. तर हा जे प्लस वन, ओके, इथून आपण हा जे प्लस वन इथे राहील आता शिल्लक. ओके, जे प्लस वन आपला बाहेर आहे एक तो, इंटू इन ब्रॅकेट मध्ये टू बी मायनस जे प्लस वन हा लिहिलाय आपण इथे, इथे आणि इथे फोर डी कॉमन काढला त्यामुळे ब्रॅकेट मध्ये काय राहिलं, जे प्लस वन. ओके, देअरफॉर इन ऑल वी कॅन राईट इट ॲज टू. वी कॅन, आता याच्यामधून टू कॉमन काढता येईल आहे ना, फोर आहे इथे आणि टू आहे, टू कॉमन काढा, टू बाहेर काढला आपण, जे प्लस वन, टू इंटू जे प्लस वन. आता इथे काय राहिलं, बी मायनस इथे काय राहिलं, टू डी इंटू जे प्लस वन स्क्वेअर. ओके, टू डी इथे टू डी राहिला आणि हे जे प्लस वन स्क्वेअर. ओके, सो आता याला जर आपण सॉल्व्ह केलं तर आपल्याला काय मिळालं, टू जे प्लस वन बी, याला मल्टिप्लाय केल्यानंतर काही टू जे प्लस वन बी मायनस मायनस टू इंटू टू काय झालं, फोर, फोर. ओके, फोर डी, बी नाही राहत, डी कॅन्सल केला, फोर डी इंटू जे प्लस वन क्यूब, कारण काय, जे प्लस वन आणि जे प्लस वन स्क्वेअर याचं मल्टिप्लिकेशन काही जे प्लस वन क्यूब. So in all, we get this type of expression after solving this. Means the energy difference between two energy level in case of non-rigid rotor is given by 2 into in bracket j plus 1 into b minus 4d j plus 1 cube. Hence the म्हणजेच पहा, रिजिड रोटर मध्ये आपल्याला या एनर्जी लेवल्स मिळाल्या होत्या. ठीक आहे, आणि नॉन रिजिड रोटर मध्ये आपल्याला कम्पॅरेटिव्हली कमी एनर्जीच्या एनर्जी लेवल्स मिळत आहे. ठीक आहे, बघा प्रत्येकाची एनर्जी लेवल कशी आहे, कमी आहे. का बरं, बिकॉज देर इज अ डिफरन्स ऑफ दिस क्वांटिटी between the energy of rigid rotor and non-rigid rotor. Hence,
The rotational spectral lines appears at lower wavelength by a factor of 4d j plus 1 j plus 1 cube 4d j plus 1 cube as compared to rigid rotor. रिजिड रोटरपेक्षा एवढ्या फॅक्टरनी एनर्जी कमी राहील किंवा एवढ्या फॅक्टरनी कमी वेव्ह नंबरची एनर्जी राहील नॉन रिजिड रोटरसाठी. सो ॲज द व्हॅल्यू ऑफ गो ऑन इन्क्रीजिंग, जशी जशी जेची व्हॅल्यू वाढत जाते, जशी जशी जेची व्हॅल्यू वाढत जाईल तशी तशी ही टर्म वाढत जाईल. ही टर्म वाढत जाईल म्हणजे एनर्जीचा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स सुद्धा वाढत जाईल. सो ॲज द व्हॅल्यू ऑफ गो ऑन इन जे गोज ऑन इन्क्रीजिंग, deviation from the expected position goes on increasing. Therefore, the spectrum can be shown as follows. Okay. रिजिड रोटरसाठी या एनर्जी लेवल जर असतील तर नॉन रिजिड रोटरसाठी कंपॅरेटिव्हली लोअर एनर्जीच्या एनर्जी लेवल असते. का बरं? कारण या दोघांमध्ये डिफरन्स कितीचा आहे? 4d 1 प्लस जे प्लस 1चा क्यूब एवढा डिफरन्स आहे. जशी जशी जे ची व्हॅल्यू वाढत जाईल तशी तशी हा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स काय वाढत जाईल त्या पद्धतीने. सो दिस वॉज अबाउट नॉन रिजिड रोटर. देन सो दिस इज द इंटेन्सिटी. इंटेन्सिटी मध्ये पण तसंच दिसतंय आपल्याला. सुरुवातीला इंटेन्सिटी वाढेल नंतर इंटेन्सिटी कमी होईल, जस्ट लाईक अ रिजिड रोटर. ओके. फक्त याची एनर्जी कमी आहे म्हणून आपण या डॉटेड लाईन जे दाखवलेली आहे, इट इज फॉर नॉन रिजिड रोटर. ओके. नाव द अप्लिकेशन ऑफ रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी. रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपीची आपण अप्लिकेशन पाहू. त्याच्या पहिले आपण आयसोटोप इफेक्ट पाहायचा. व्हॉट इज मीन बाय आयसोटोप इफेक्ट? इफ द आयसोटोप ऑफ अन एलिमेंट चेंजेस, इट्स मास चेंजेस. आयसोटोप म्हणजे काय? टोप म्हणजे पोझिशन. ओके. पोझिशन म्हणजे पोझिशन म्हणजे काय? आयसोटोप. टोप म्हणजे पोझिशन. पोझिशन चेंज होणं म्हणजेच काय? त्याचा ॲटॉमिक नंबर चेंज होणं. ठीक आहे. ॲटॉमिक नंबर चेंज झाला त्याचा अर्थ मास चेंज झाला त्याचा. ओके. तर आपण समजा आयसोटोप सबस्टिट्यूट केला. समजा एक हायड्रोजन आहे, एखादा ॲटम हायड्रोजन आहे त्या मॉलिक्यूल मधला. तर हायड्रोजनचा आयसोटोप कोणता? ड्यूटेरियम. त्याच्यामध्ये मास नंबर काय राहील? 2. ओके. म्हणजे 1 1 राहते हायड्रोजनसाठी. 1 1 हा जो असेल तर ड्यूटेरियमसाठी काय असते? 1 2. ट्रिटियमसाठी 1 3. या पद्धतीने त्याचा मास नंबर चेंज होईल. आयसोटोप जर आपण याच्यामध्ये सबस्टिट्यूट केला एखाद्या ॲटमचा तर काय चेंजेस होईल ते आपण पाहू. इफ द आयसोटोप ऑफ एन एलिमेंट चेंजेस, इट्स मास चेंजेस. As a result, the moment of inertia changes. We know that what is moment of inertia? Moment of inertia is nothing but I is equal to m mass into त्याचं इंटरन्युक्लियर डिस्टन्सचा स्क्वेअर. ओके. एम आर स्क्वेअर आपल्याला माहिती आहे मोमेंट ऑफ इनर्शिया. म्हणजे इथे काय आहे? मास आहे. बरोबर आहे. जर आपण त्या ॲटम चेंज केला, ॲटमचा आयसोटोप घेतला त्या एखाद्या पर्टिक्युलर एलिमेंटच्या ठिकाणी किंवा पर्टिक्युलर ॲटमच्या ठिकाणी त्याचा आपण आयसोटोप घेतला. समजा कार्बन 12 आहे. कार्बनचा 6 कार्बन, त्याचा ॲटॉमिक नंबर 6 आहे, त्याचा मास नंबर 12 आहे. याचा आयसोटोप कोणता? कार्बन 13. म्हणजे कार्बन सी आणि त्याचा ॲटॉमिक म्हणजे ॲटॉमिक मास जे आहे ते 13 घेतलं. म्हणजे याला आयसोटोप म्हणतात. तर हे जे आयसोटोप आपण कार्बनच्या ठिकाणी समजा कार्बनचा आयसोटोप घेतला. कार्बनचा आयसोटोप घेतला म्हणजे C13 घेतला C12च्या ठिकाणी. तर त्याचं मास चेंज होईल. मास चेंज झालं म्हणजे काय झालं चेंज? मोमेंट ऑफ इनर्शिया चेंज झाला. ठीक आहे. ऍज अ रिझल्ट मोमेंट ऑफ इनर्शिया दॅट इज आय व्हॅल्यू चेंजेस. आय चेंज झाला याचा अर्थ बी चेंज झाला. ओके. वाय बी चेंज? वाय देयर इज चेंज इन बी? बिकॉज बी इज रिलेटेड विथ आय. I is indirectly proportional to म्हणजे इनव्हर्सली proportional to the B. I म्हणजे moment of inertia is inversely proportional to B. What is B? B is the rotational constant. There by this relation B is equal to h upon 8 pi square IC. आता समजा एखाद्या एलिमेंटचा आपण आयसोटोप सबस्टिट्यूट केला तिथे तर I चेंज होतो. Since I is inversely proportional to B, that is rotational constant, also gets changes. Rotational constant सुद्धा काय होईल? Change होईल. So due to change in moment of inertia, the value of B changes, and so आता B काय? Rotational constant. B change झाला the position of spectral line changes because the position of this spectral line it depends upon B. Why? Because आपण आताच फॉर्म्युला पाहिला न्यू बार इज इक्वल टू बी इंटू जे प्लस 1. म्हणजे त्यातला बी जर चेंज झाला तर न्यू बार चेंज होतो म्हणजे स्पेक्ट्रल लाईनची पोझिशन सुद्धा चेंज होते.
So this effect it is called as isotope effect. कोणता आयसोटोप इफेक्ट? आयसोटोप इफेक्ट म्हणजे काय? If we substitute the isotope of a particular element in a molecule, then its mass changes. As mass changes, moment of inertia get changed, and as the moment of inertia is related with the rotational constant, that is b, then b also changes, and due to the change in this b, the position of spectral line also changes. This effect it is called as isotopic effect. Okay, जर आयसोटोपचं मास जास्त राहिलं, कमी मासचं असेल जास्त मासचं आयसोटोप राहते. जर आयसोटोपचं मास जास्त राहिलं तर काय होईल? if the mass of isotope किंवा mass number of isotope is higher than the previous one, पहिल्या समजा म्हणजे C12च्या ठिकाणी आपण C13 घेतलं, म्हणजे मास वाढलं आपलं. त्याचा अर्थ काय? आय ची व्हॅल्यू काय होईल? वाढेल, कारण आय इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मास. आय ची व्हॅल्यू वाढेल याचा अर्थ बी ची व्हॅल्यू काय होईल? कमी होईल. ओके, इफ द आयसोटोप हॅज हायर मास दॅन द प्रिव्हियस वन, मोमेंट ऑफ इनर्शिया इन्क्रीजेस. मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे आय इन्क्रीजेस. आय जर इन्क्रीज झाला तर बी काय होईल? बी डिक्रीजेस, कारण हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. अँड सो द absorption किंवा द स्पेक्ट्रल लाईन विल बी ऑप्टेन ॲट लोअर वेव्ह नंबर. ठीक आहे, सो इट ॲब्सॉर्ब ॲट लोअर वेव्ह नंबर. लोअर वेव्ह नंबरला दिसेल कारण बी ची व्हॅल्यू कमी. त्याच्या उलट घ्या, जर isotope has a lower mass number than that of previous one, then moment of inertia काय होईल? कमी होईल, म्हणजे बी ची व्हॅल्यू वाढेल आणि स्पेक्ट्रल लाईन्स विल बी ऑप्टेन ॲट हायर वेव्ह नंबर. ओके, फॉर एक्झाम्पल द स्पेक्ट्रल लाईन ऑफ, आता पहा इथे ड्युटेरियम घेतला आपण, HCl च्या ऐवजी ड्युटेरियम क्लोराईड घेतला आपण, म्हणजे त्याचा आयसोटोप घेतला, हायड्रोजनचा आयसोटोप घेतला ड्युटेरियम. आता याचा मास नंबर वाढला, त्यामुळे आपल्याला जी स्पेक्ट्रल लाईन मिळेल ती लोअर फ्रिक्वेन्सीवर मिळेल किंवा लोअर वेव्ह नंबरवर मिळेल. फॉर एक्झाम्पल द स्पेक्ट्रल लाईन ऑफ DCl will be obtained at lower wave number as compared to HCl. So this is the isotopic effect. Okay. Now the application of rotational spectroscopy. Application काय आहे याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की व्हॉट इज दिस आर? आय इज इक्वल टू, आपल्याला माहित आहे आय इज इक्वल टू एम इंटू आर चा स्क्वेअर. एम म्हणजे मास आणि आर म्हणजे डिस्टन्स बिटवीन द टू ॲटम. ओके, आर इज द इंटरन्यूक्लियर डिस्टन्स किंवा बॉन्ड लेंथ. ओके, आर इज द इंटरन्यूक्लियर डिस्टन्स ऑर बॉन्ड लेंथ. नाउ इफ वी नो द फ्रिक्वेन्सी, दॅट इज न्यू बार माहित झाला, याचा अर्थ बी माहित होईल आपल्याला. ठीक आहे, बी माहित झाला याचा अर्थ आय याला काढता येईल. आय काढता आला, याच्यावरून आय वरून मास जर दिलेला असेल तर वी कॅन फाइंड आउट द internuclear distance. And this is the important application of rotational spectroscopy, that an important application of rotational spectroscopy is the determination of moment of inertia. याच्यावरून समजा बी वगैरे सगळं आपल्याला माहित झालं, कारण स्पेक्ट्रल लाईन मिळाले तर त्याच्या आपल्याला रोटेशनल कॉन्स्टंट मिळतो है ना, म्हणजे बी ची व्हॅल्यू माहित होती. बी ची व्हॅल्यू माहित झाली आपल्याला, तर हे बाकीचे सगळे कॉन्स्टंट आहे. आय मिळतो आपल्याला, आय पासून आपल्याला काय काढता येतं? बॉन्ड लेंथ काढता येतं. सो दिस इज द इम्पॉर्टंट application of rotational spectroscopy, that it is used for the determination of moment of inertia and bond length of various molecules. Okay, so rotational spectrum of diatomic molecules show equally spaced line at a separation of 2b. Diatomic molecule जे आहे, डायटॉमिक मॉलिक्यूल मध्ये ज्या लाईन्स मिळतात आपल्याला, याच्यामध्ये हे ज्या ज्या लाईन्स असतात त्या इक्वली स्पेस असतात. ओके, इक्वली स्पेस असतात, त्याच्यातला स्पेस जो डिफरन्स असतो, सेपरेशन जे असते त्याच्यातलं, इट इज इक्वल टू 2b. हे आपण पाहिलं मागचं. ओके, द सेपरेशन बिटवीन द टू स्पेक्ट्रल लाईन इन केस ऑफ डायटॉमिक मॉलिक्यूल इज 2b. सो सेपरेशन जर आपल्याला एकदम मिळालं, सेपरेशन मिळालं याचा अर्थ 2b, सेपरेशन इज इक्वल टू 2b करता येईल आपल्याला, त्याच्यावरून बी काढता येतो. बी काढल्यानंतर त्या बी वरून आय काढता येतो, आणि आय काढता आला त्याच्यावरून आपल्याला बॉन्ड लेंथ काढता येते. The value of B is related to moment of inertia by this equation. Knowing the value of B, one can calculate I. Since all other parameters are constant, H माहिती आहे आपल्याला, पाय ची व्हॅल्यू माहिती आहे, C ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला. ठीक आहे, C म्हणजे आपल्याला वेलोसिटी ऑफ लाईट ही व्हॅल्यू माहिती आहे. आय कॅन बी कॅल्क्युलेट, आणि आय जर आपल्याला निघाला तर वी कॅन कॅल्क्युलेट द इंटरन्यूक्लियर डिस्टन्स ऑर बॉन्ड लेंथ, दॅट इज R0 ॲट. आय मिळालं तर आपल्याला माहिती आहे आय इज इक्वल टू काय असते? म्यू इंटू R0 स्क्वेअर. एम जो आहे हा एम इथे आपण रिड्यूस मास आहे, एम इट इज द रिड्यूस मास. ओके, हे रिड्यूस मास
एम इज द रिड्यूस मास. रिड्यूस मासचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. काय असतो रिड्यूस मासचा फॉर्म्युला? M1 M2 अपॉन M1 प्लस M2. ठीक आहे. M1 M2 याला रिड्यूस मासला आपण म्यूनी दाखवतो. म्यू हे एक प्रकारचं मासच आहे, पण but it is called as reduced mass and its formula is m1 m2 upon m1 plus m2. So if we know the value of moment of inertia I, you can calculate the internuclear distance or bond length by this formula, because I is equal to mu, which is a reduced mass, that is m1 m2 upon m1 plus m2 into r0 square. Okay, r0 square किंवा r0 म्हणजे काय, bond length. So from the value of I and the atomic mass आपल्याला माहितच असते की दिलेलं असते की ठीक आहे. Atomic masses of the bonded atoms, one can calculate the bond length r0. Also, it is possible to calculate both the bond length in triatomic molecule using the phenomenon of isotopic effect. Isotopic effect चा phenomenon यूज करून आपण atomic molecule मधली सुद्धा bond length काढू शकतो. Now let us see the numericals related with this rotational spectroscopy. Rotational spectroscopy चे numericals आपण आता पाहू. The microwave spectrum of HI molecule consists of a series of equally spaced lines at 12.8 centimeter inverse. ओके, म्हणजे जो मायक्रोवेव्ह स्पेक्ट्रा आपल्याला मिळाला आहे कशाचा, HI मॉलिक्यूलचा, इट कन्सिस्ट ऑफ इक्वली स्पेस्ड लाईन्स ऍट 12.8 सेंटीमीटर इनवर्स. ज्या लाईन्स आहेत त्या इक्वली स्पेस्ड आहे. आपल्याला माहिती आहे इक्वली स्पेस्ड आहे जर लाईन आहे तर त्याचं सेपरेशन किती असतं, 2b. ओके, त्याचं सेपरेशन असतं 2b. ओके, म्हणजे 2b इज इक्वल टू काय दिलेलं आहे आपल्याला, 12.8 सेंटीमीटर इनवर्स. Calculate the moment of inertia. Calculate the moment of inertia and bond length if molar mass. मोलर मास इथे दिलेलाच आहे. मोलर मास दिलेला आहे. If molar masses are H is equal to 1.008 and I is equal to 127. मोलर मासेस आपल्याला H चा आणि I चा दिलेलाच आहे HI मॉलिक्यूल. तर फ्रॉम दिस वी हॅव टू कॅल्क्युलेट द, काय करायचं आपल्याला इथून, वी हॅव टू कॅल्क्युलेट द मोमेंट ऑफ इनर्शिया अँड बॉन्ड. तर याच्यासाठी बी दिलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं की सेपरेशन जे दिलेलं आहे, सेपरेशन बिटवीन किंवा इक्वली स्पेस लाईन म्हटलंय, म्हणजे जे सेपरेशन दिलं आहे ते किती दिलेलं आहे, 2b. ओके, सेपरेशन दिलेलं आपल्याला 2b. त्या 2b सेपरेशन मधून आपल्याला काय मिळेल, बी ची व्हॅल्यू. ओके, therefore it is given that the separation between the two lines, that is delta nu bar, is equal to 2b. ओके, 2b किती आहे, 12.8 सेंटीमीटर इनवर्स. मग याला मीटर इनवर्स मध्ये कन्वर्ट करू आपण. मीटर इनवर्स मध्ये कन्वर्ट कसं करता येईल, 1280 मीटर इनवर्स येतो. ठीक आहे, हे सेंटीमीटर इनवर्स असल्यामुळे आपल्याला सेंटीमीटर इनवर्स आहे ते, त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, मल्टिप्लाय करावं लागेल कितीनी, 100 याला. ऍक्च्युली मीटर मध्ये जेव्हा तुम्ही सेंटीमीटरचं कन्वर्शन जेव्हा मीटर मध्ये करता, सेंटीमीटरचं कन्वर्शन जेव्हा मीटर मध्ये करता तुम्ही, तेव्हा 100 ने डिवाइड करत असतो. ओके, पण इथे काय दिलेलं आहे, सेंटीमीटर इनवर्स आहे, बरोबर आहे. इथे सेंटीमीटर इनवर्स असल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, मल्टिप्लाय करावं लागेल. सो बाय मल्टिप्लाइंग दिस बाय 100 वी गेट 12.80 मीटर इनवर्स. 12.18 मीटर इनवर्स मिळालं आपल्याला. कशाची व्हॅल्यू मिळाली, ट्वाइस बी ची. ओके, ट्वाइस बी ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला. त्याच्यावरून बी काढता येते आपल्याला. बी आपल्याला कमी बी आहे तर बी किती होईल, 640 मीटर इनवर्स बी. अजून काय दिलेलं आहे, M1 दिलेला आहे, म्हणजे मास ऑफ वन ॲटम दॅट इज हायड्रोजन इज गिवन, दॅट इज 1.008 ग्राम पर मोल आहे. ठीक आहे, 1.008 ग्राम पर मोल. तर याला आपण किलोग्राम मध्ये कन्वर्ट करू. हे मोलचं मास आहे. मोलचं मास आहे म्हणजे किती किती ॲटमचं मास आहे, ॲव्होगॅड्रोस नंबर इतक्या ॲटमचं मास आहे. आपल्याला एका ॲटमचं मास पाहिजे, म्हणून आपण याला ॲव्होगॅड्रोस नंबरने डिवाइड केलं, दॅट इज 6.023 इंटू 10⁻23 यांनी डिवाइड केलं. सो दॅट का बरं डिवाइड केलं आपण यांनी याला, कारण हे एका मोलचं मास आहे, आपल्याला एका ॲटमचं मास पाहिजे.
आणि त्याच्यासाठी आपण ॲव्हॉगॅड्रोज नंबरनी त्याला डिवाइड करतो. ओके. तसंच हे ग्राम मध्ये दिलेलं आहे, याला किलोग्राम मध्ये करायचं आहे म्हणून इथे मल्टिप्लाइड बाय 10⁻³ घेतो. तर हे जेव्हा आपण सॉल्व्ह केलं तेव्हा वी गेट 1.67 into 10⁻27 kilogram. Okay, this is the mass of hydrogen atom. Okay, then आयोडीनचं मास. आयोडीनसाठी किती आहे? 127 ग्रॅम पर मोल दिलेला आहे. याला सुद्धा किलोग्रॅम मध्ये कन्वर्ट करायचं आहे म्हणून मल्टिप्लाय बाय 10⁻³ केलं आणि ॲव्हॉगॅड्रोज नंबरने याला डिवाइड केलं. तर आपल्याला हे मिळालं 211 into 10⁻27 kilogram. It is the atomic weight for iodine. This is the atomic weight for hydrogen. This is the atomic weight for iodine. B ची व्हॅल्यू आपण काढली ते 640 आली. आता या बी पासून काय काढणार आपण? आय काढणार. ओके, या फॉर्म्युल्यापासून आपण आय काढणार. therefore I is equal to h upon 8 pi square bc. h ची व्हॅल्यू आपल्याला माहित आहे बिकॉज h इज अ प्लांक्स कॉन्स्टंट. h हा प्लांक्स कॉन्स्टंट आहे. तर या प्लांक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू आपल्याला माहित असते जूल मध्ये 6.62 into 10⁻34. It is the value of Planck's constant. 8 then 8 into pi square. Pi ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला 3.14 चा स्क्वेअर into the c is velocity of light. हे पण माहिती आहे आपल्याला 3 into 10⁸ मीटर पर सेकंड इंटू बी ची व्हॅल्यू आता आपण काढली आहे जे 640 आहे. सो फ्रॉम दिस वी गेट द व्हॅल्यू ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. ओके, in kilogram meter square. Now once we get the value of moment of inertia, now we can find out the bond length. Okay, bond length आपण इथून काढू शकतो. We know that I is equal to moment of inertia चा फॉर्म्युला काय? I is equal to mu, that is reduced mass, into bond length चा square, that is r0 चा square. What is mu? Mu is m1 m2 upon m1 plus m2 r0 चा square. m1 plus m2 चे masses ठेवून द्या. r0 square is equal to काय होईल? r0 square is equal to काय होईल? m1 plus m2 वरती जाईल आणि m1 m2 खाली येईल इंटू I. मासेस ठेवले आपण इथे. m1 ची व्हॅल्यू ठेवली, m2 ची व्हॅल्यू ठेवली इथे इंटू I ची व्हॅल्यू ठेवली आपण. I ची व्हॅल्यू आता कॅल्क्युलेट केली होती. सो फ्रॉम दिस यू गेट द r0 स्क्वेअर. r0 चा स्क्वेअर मिळाला आपल्याला. आपल्याला r0 चा स्क्वेअर नाही पाहिजे, r0 पाहिजे आहे म्हणून आपण याचा अंडर रूट घेतला, त्याचा अंडर स्क्वेअर रूट घेतला आपण. इतका आला. हे मीटर मध्ये आन्सर मिळालं. आपल्याला कशात पाहिजे? अँगस्ट्रॉम युनिट. आपल्याला माहिती आहे की 1 अँगस्ट्रॉम युनिट इज इक्वल टू 10⁻⁻10 मीटर. ओके, 1 अँगस्ट्रॉम युनिट इज इक्वल टू 10⁻⁻10 मीटर. म्हणजेच काय होईल? याला जेव्हा आपण अँगस्ट्रॉम मध्ये कन्वर्ट करू तेव्हा 10⁻⁻10 आपण घ्यायचे नाही, एवढेच घ्यायचे. म्हणजे दिस विल बी द आन्सर इन अँगस्ट्रॉम युनिट. So it is the simple problem. It is based on the problem. It is based on these simple formulas. If you know these formulas, you can easily calculate the bond length. Okay. Now, second problem. The rotational constant of NO molecule is rotational constant म्हणजे P ची व्हॅल्यू दिली आहे. समजा इक्वली स्पेस लाईन ची स्पेसिंग दिली असेल तर आपल्याला ट्वाइस P ची व्हॅल्यू मिळते. आपल्याला रोटेशनल कॉन्स्टंट डायरेक्ट दिलेला आहे म्हणजे P दिलेला आहे जो की किती आहे? 166 मीटर इनवर्स. कॅल्क्युलेट द बॉन्ड लेंथ इन NO molecule इफ इट्स रिड्यूस मास सुद्धा आपल्याला डायरेक्ट दिलेला आहे. त्याचा रिड्यूस मास इतकं दिलेला आहे. सो आपल्याला बी दिलेला आहे आणि रिड्यूस मास दिलेला आहे, दॅट इज म्यू. सो फ्रॉम दिस वी कॅन कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ बी. ओके, हे इझी प्रॉब्लेम आहे. या टाईपचा प्रॉब्लेम तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह मध्ये विचारू शकते. हे एवढं हे लेंथनी विचारणार नाही. रिड्यूस मास दिलेलं राहील आणि रोटेशनल कॉन्स्टंट दिलेला आहे. याच्यावरून आपल्याला बी, आता समजा बी ची व्हॅल्यू तर दिलेलीच आहे, त्याच्यावर आय काढता येते आपल्याला. ओके, कारण या बाकीच्या व्हॅल्यू आपल्याला माहित असतात. प्लांक्स कॉन्स्टंटची व्हॅल्यू माहित असते, पायची व्हॅल्यू माहित आहे, वेलोसिटी ऑफ लाईटची व्हॅल्यू माहित आहे आणि या बी ची व्हॅल्यू माहित आहे. त्याच्यावरून आपण आय काढला आणि आय निघाल्यानंतर आपल्याला r0 काढता येईल याच्यावर. ठीक आहे, कारण म्यू दिलेला आहे. म्यू ची व्हॅल्यू दिलेली असल्यामुळे वी कॅन फाइंड आउट द आर. ओके, therefore r0 स्क्वेअर किंवा r स्क्वेअर इज इक्वल टू आय अपॉन म्यू. आय ची व्हॅल्यू आता काढली आहे आपण, म्यू ची व्हॅल्यू दिलेलीच आहे, त्याच्यामुळे आपल्याला आर स्क्वेअर निघेल. आर स्क्वेअर निघाला, r0 स्क्वेअर निघाला, तर याच्यावरून r0 काढता येईल कारण याचा स्क्वेअर रूट घ्यायचा, r0 निघेल. r0 मीटर मध्ये निघाला, त्याला एक्स्ट्रा युनिट मध्ये कन्वर्ट करायचा. तो तिथं सिंपल प्रॉब्लेम. देन थर्ड प्रॉब्लेम इज मायक्रोवेव्ह स्पेक्ट्रम ऑफ एससीएल शोज इक्वली स्पेस लाईन. आता इथे इक्वली स्पेस लाईन दिलेली आहे, बरोबर, म्हणजे ट्वाइस बी दिलेला आहे. आपल्याला पाहिजे बी म्हणजे काय?
त्याला पहिले मीटर इनवर्स मध्ये कन्वर्ट करावं लागेल आणि त्याच्यानंतर त्याला डिवायडेड बाय 2 करायचं म्हणजे डी मिळेल आपल्याला. कॅल्क्युलेट द इंटरन्यूक्लियर डिस्टन्स म्हणजे बॉन्ड लेंथ काढायची आहे एच आणि एससीएल ची. एच आणि सीएल मध्ये बॉन्ड लेंथ काढायचे, मोलर मासेस या दोघांचे दिलेले आहे. सेम प्रॉब्लेम जे याच्यासाठी केला आहे त्याच पद्धतीचा प्रॉब्लेम आहे. M1 दिलेला आहे, याला पहा आपण किलोग्राम मध्ये कन्वर्ट केलं. M2 याचं मास ॲव्होगॅड्रो नंबरने डिवाइड करा आणि 10⁻³ ने मल्टिप्लाय करा. किलोग्राम मध्ये आपल्याला मास मिळेल. ठीक आहे. ट्वाइस बी दिलेला, ट्वाइस बी याचा सेंटीमीटर इनवर्स आहे, मीटर इनवर्स मध्ये कन्वर्ट केला आपण ट्वाइस बी ला. नंतर बी काढू आपण, तर बी साठी याला डिवाइडेड बाय 2 करा, बी निघाला. मग या फॉर्म्युल्यामध्ये टाकली आपण बी ची व्हॅल्यू, याच्यापासून आय मिळाला आपल्याला आणि या आय मधून आपल्याला R0 मिळाला. So these are the simple problems of rotational spectroscopy. We can find out easily the bond length and moment of inertia for any molecule. Okay. त्याच्यात कोणाला काही प्रॉब्लेम आहे रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये? हॅलो हॅलो. Yes, sir. हा, रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये कोणाला काही प्रॉब्लेम आहे? संपला आहे आपला रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी, म्हणजे युनिट नाही संपलाय, याचा एक पार्ट संपलाय. कोणाला काही प्रॉब्लेम आहे याच्यात तुम्ही सांगू शकता, आहे का? हॅलो.